జనం కోసం అహర్నిశలు పనిచేసే బీఆర్ఎస్ పార్టీకి ఓటు వేసి గెలిపించాలని ఎంపీటీసీ కోడాపే అరుణ్ అన్నారు. శుక్రవారం సాయంత్రం మారుమూల ఆదివాసీ గ్రామాల్లో బీఆర్ఎస్ అభ్యర్థి ఆర్ద్రం సక్కు తరపున ప్రచారం నిర్వహించారు. పదేండ్ల కేసీఆర్ పాలనలో ఎన్నో అభివృద్ధి సంక్షేమ పథకాలు అమలయ్యాయని గుర్తు చేశారు. కాంగ్రెస్ బీజేపీ పార్టీలకు అధికార దాహం తప్ప ప్రజల గురించి పట్టింపు లేదని ఎద్దేవా చేశారు. ఈ ప్రచారంలో బీఆర్ఎస్ నాయకులు గెడ్డాం సునీల్, గెడ్డాం మనోజ్, మాధవ్, లక్ష్మణ్ తదితరులు పాల్గొన్నారు. पीटीजी वर्ग रायते मला एस सी मंदिर आपल्या गावात आज वरी आता वरी एवढं 70 वर्ष आजादी केलं काँग्रेस गव्हर्नमेंट कवा तरी तुमच्या गाव सिसरूट झालं आता 70 वर्षाच्या पहिलं झालं का? आखरी काही करण कसंही करण आदिवासीवर अभिमानी पार्टी टीआरएस पार्टी आदिवासी म्हणलं तर मजे म्हणून ते नाही केशर मी म्हणते रामानस आर्मी म्हणते काही नाही काय आपल्या गावात डेव्हलपमेंट होणं म्हणलं तर कार कुण आज कार आल्यानंच कार आज वरी होतं म्हणूनच आपल्या गावात एवढं मोठं रोड झाला. आपल्या गावात अंगणवाडी बिल्डिंग झालं, आपल्या गावात कमिटी हॉल झालं, आपल्या गावात करंट आलं, आपल्या गावात या झाले बिलकुल रस्ता नव्हे तर थोडीशी साफसफाई होऊन काय नाही काय आधार झालं ते बी ऑलरेडी रोड बी सँक्शन होऊन आहे. टेंडर झालं, टेंडर होवायच्या टाइमने गव्हर्नमेंट आपलं चेंज होऊन गेलं. आता एकाच मायबापाचे पोरं राहिलं तर बाप सर्वेल सारखं पाहिजे. मले तुम्ही दत्ता घेतलं तर मले गल्ला काढून फेकते तुझ्या पोरायला चांगलं पाहिजे. आता असं होणं आहे आपल्या जवळ. त्याच्यासाठी आपण तसं नाही हो, आपण एकाच मुठीत राहो, आपण सर्व एकता राहो. आपल्या गावात रोड होते, सर्व होते, सर्व होते. एवढ्या दुरून केसीआर दिला आपल्याला पाणी पाणी आलं का नाही? आज गव्हर्नमेंटमध्ये काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये एवढं फालतू बोललं म्हणलं तर मी गव्हर्नमेंटमध्ये बसलं, मी मुख्यमंत्री झालं म्हणलं तर 9 तारखेला तुम्हाला 2 लाख लोन माफ म्हणला. 9 तारखेलाच तुम्हाला पेन्शनवाल्याला 4000 रुपये देतो म्हणे. तुमच्या गाव तुमची गाव गरीब बाई असेल तर बाईले 4000 पेन्शन देतो म्हणे. सून असेल तर सुनाला 2500 रुपये देतो म्हणे. देत आहे का आता? देत आहे का? मग आपण आता पस्तात पडले का नाही? रायतू बंधू तुम्हाला 15000 रुपये एकर देतो म्हणे. रायतू बंधू आले कोणाला 15000 एकर? मग एवढं मोठं आपल्याला दगा दिले त्यासाठी एवढा धोका दिल्या ना त्याला आपण आपली गव्हर्नमेंट आपली कार कारवाला जिंकलं तर असेंब्लीमध्ये आपण तिथे जाऊन उद्यम नाही करत बसते का रोडवर? दिल्ली आपण हैदराबादवर नाही जाऊ शकत. तर आपला माणूस हैदराबादला जाऊन फाईट करावं म्हणलं तर आपल्या आदिवासीमध्ये सक्कू सारले आपण कारले ओढ मारून जिंकवावं. जिंकवलं तिनं उद्या धारणा बसते तिथे केसीआर आहे धारणा बसते. अरे तू म्हणला का झाला? आज एका पोरीचे लग्न करावं म्हणलं तर कल्याण लक्ष्मी पण झालं. आता कोणाला पोरी बारी असणार मला किती परेशान आहे. मग केसीआर गव्हर्नमेंट मध्ये असताना कल्याण लक्ष्मी करेक्ट आलं का नाही? आलं का? 1 लाख रुपये कोणाच्या पोरीचे लग्न झालं? मग आता काँग्रेस गव्हर्नमेंट मध्ये कल्याण लक्ष्मी पण धावून गेलं. वावरवाला कोणी अपघात मध्ये वही होऊन एखादी बायचान्स कुठे अपघात मेलं गेलं तर रोडवर आपले घरचे आई बापा होते पोरं ते बाई होते रोडवर नाही यावं म्हणून गव्हर्नमेंट रायतू बीमा म्हणून 5 लाख दिलं ते बी बंद होता. मग आता एवढं चांगले चांगले पथकं आपल्या आदिवासीवर एवढं विचार करून त्यांना देत होतं आपले पूर्ण आपल्या हाताने गेले हाताने गेले ना. आपला हक आपल्याला यावं, आपला हक आपल्याला व्हावं म्हणत आपण फाईट करा. फाईट करावं म्हणत काय बंदूक घेऊन फाईट करायचं नाही, वोटनं फाईट करायचं. या आपल्याला A to Z तुम्ही कारले टाका त्यांना जिंकलं तर आपण जायचं नाही. त्यांनाच जाऊन हैदराबादमध्ये पार्लमेंटच्या पुढं बसते, केसीआर बसते, 13-14 MP जिंकत आहे. त्यांना का हमी दिला ते हमी तुम्हाला द्यावं म्हणलं तर पक्का सक्कू सारच जिंकल्यातच आपले 100% आपले हमी आपल्याला त्यांना द्यायला लावते. फाईट करते ते सांगा. मग आपण त्याच्यासाठी आपण कोणाला वोट टाकावं तुम्ही सांगा? मग कारले टाकावं म्हणलं तर बिलकुल कोणत्याही पार्टीवाला आला तर आम्ही वोट नाही टाकत, बिलकुल कारलेच आम्ही वोट टाकतो म्हणून तुम्ही सांगावं आणि तुमच्या जीपी मध्ये मेजॉरिटी दाखवाव. रामानुसार तर आपला घरचा माणूस हो, घरचा हो का नाही? कवाही जाव तुम्ही गणेशपूर रायपूर खडकी. तुम्हाला आदिलाबाद मध्ये मीटिंग राहिलं तर मी गणेशपूर रायपूर खडकीच बोलते. त्याला तुम्हाला जंगलाचे वावर आहे, तुम्हाला पैसे येत आहे का? नाही तुम्हाला तू 6-7 एकर नाही येत आहे. मग हे बंद होत आहे, पट्टे दिले. पुन्हा बीजेपीला तुम्ही वोट टाकला तर आपला तर बिलकुल बाबासाहेब आंबेडकरचा पुरा राज्यांगमच काढून टाकतो म्हणताय. मग ते राज्यांगम काढतो म्हणलं तर आपल्याला आज अधिकार म्हणलं तर काय अधिकार आहे? आपण आदिवासी हो, आपण पीटीजी हो, तुम्हाला पीटीजी की नाही राहत, एसटीच नाही राहत. सर्वेला समान करून टाकतो म्हणलं तर आपल्याला हक आपला एजन्सी आपल्याला पाहिजे का नाही? मग एजन्सी पाहिजे, आपला वाटा आपल्याला पाहिजे, आपला वाव आपण कोंबराम सुरू का म्हणला? रायपूर के मध्ये रोड नाही, तिथे गुलाम आहे, तिथे द्या लागते म्हणून फाईट करते. त्याला स्कूल नाही होत, अंगणवाडी मग अंगणवाडी आपल्या पिरियड मध्ये झालं ना दादा? पहिलं काँग्रेस वाले काम नाही दिले, तुमच्या गावात काम नाही वाढकले, म्हणजे पुन्हा पोस्ट पडते. आता कसं आहे पुन्हा गावच बाई होते साध्य.
भाऊजी हे सरपंच ले विचार आपला गावचा किती हे माणसाले वाट पडला बा वाट पडला आता भी आपण टाकायचं आताच म्हणून नाही अरे इलेक्शन ले कारण नाही लागत खिचडी येते पण हेले मला तर नाही आता एवढे अंदर गावात आहे कोणी याल नाही पाहत आपल्या एमपी सार एवढं दूर नाही येऊ शकत काउन तर एक एमपी सात एमएलए ते जागी आहे ते आपल्या खेड्यामध्ये नाही येऊ शकत एमपी नाही येणारपणा त्याच्या कार्यकर्ता त्या गावचे वोट मजबूत आहे गाववाले लीडर इकडे तिकडे होत आहे पण वोट टाकणार पक्का सकुसार जिंकते तुम्हाला जिंकल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम कोशिश करायला तुम्हाला एक लहानचं गोष्ट सांगतो दादा मी ना दंडार म्हणतो दंडार आहे दंडार दंडारीले आपला केसीआर आरत दैवम म्हणून कोलाम गोंडले दंडार राहते म्हणून 10,000 दिले तुम्ही गेले गेल्या दंडारले कोणी 10,000 दिले नाही दिले का नाही दिले ना नाही दिले मग केसीआर राहिलं तर दंडारले बी 10,000 देत होते तुमचे बोड्डेमाले साड्या देत होते दिवाळीले साड्या देत होते मग आदिवासीवर दिल्ली होते हैदराबाद पासून साड्या येतेवर येत होते काहून येत होते मजेत येते एक बहिणीच्या नात्याने माझ्या बाईच्या कायच्या नात्या म्हणलं तर आमची बहीण मोठी बहीण बा म्हणून त्याला भाऊ म्हणून एक साडीच्या नात्याने बी साडी त्याच्या घरवरी पोचवत होता आज एवढं त्यानं आपल्यावर अभिमान होता तेवढा अभिमान नायकले आपण का झाले म्हणून 2,00,000 ऋणमाफी करतो 15,000 आपण आशा म्हणून जाऊन तिला टाकले पण आता नाही केला केला का आपल्या पायावर आपणच कुराड मारल्यासारखं झालं येथून तरी विसरायचं तर आपण फक्त जरा फक्त एमपी साहेब आला ना काही ना तुमचा रोड होऊ होते एमपी होते एमपीडी होते सरपंच होते तुम्ही फक्त कारले तर ताकद तिले फुली येते का दादा एक मिनिट सर्वे जय तेलंगणा म्हणा जय कार गुरतुके कार गुरतुके कार गुरतुके आत्राम सकुसार गारी नायकत्व आत्राम सकुसार नायकत्व जय जोगुरामन्ना जय जय जोगुरामन्ना जय जय केसीआर जय केसीआर जय केसीआर जय केसीआर।